दुसऱ्यांसारखं जगणं खूप सोपं आहे हो. कठीण काय माहिती आहे? स्वतःसारखं जगणं. ऐका ही कविता. प्रथम स्वतःला स्वतःसारखं होता आलं पाहिजे. प्रथम स्वतःला स्वतःसारखं होता आलं पाहिजे. जगण्याचं हे खरं मर्म आता उमगलं पाहिजे. दुसऱ्यांचे मुखवटे घालण्यात काय अर्थ आहे? दुसऱ्यांचे मुखवटे घालण्यात काय अर्थ आहे? स्वतःचा चेहरा आरशात आधी ओळखता आला पाहिजे. का व्हायची उगाच इतरांच्या अपेक्षांची पाठी? का व्हायची उगाच इतरांच्या अपेक्षांची पाठी? कधीतरी जगावं स्वतःच्या आनंदासाठी. लोकांच्या टाळ्या मिळवण्यापेक्षा आधी आपल्याच नजरेत आपल्याला आदराने पाहता आलं पाहिजे. चुका होतील, अडखळू कदाचित पडूही कधी. चुका होतील, अडखळू कदाचित पडूही कधी, पण स्वतःचा हात हातात घेऊन पुन्हा उठता आलं पाहिजे. नदीसारखं स्वतःचं अस्तित्व जपत. नदीसारखं स्वतःचं अस्तित्व जपत आपल्याच लईत आपल्याला वाहता आलं पाहिजे. जग काय म्हणेल या भीतीने किती दिवस जगायचं? जग काय म्हणेल या भीतीने किती दिवस जगायचं? स्वतःच्या स्वप्नांना किती अजून मारायचं? दुनिया तर रोज नवे रंग बदलेल. दुनिया तर रोज नवे रंग बदलेल. आपल्याला मात्र आपल्याच रंगात खुलता आलं पाहिजे. म्हणून सांगते, गर्दीत स्वतःला हरवू नका. म्हणून सांगतेस, गर्दीत स्वतःला हरवू नका. दुसऱ्यांसारखं बनण्याच्या नादात स्वतःला विसरू नका. होण्याआधी कोणासाठीही काहीही या जगात, नीट ऐका हा, होण्याआधी कोणासाठीही काहीही या जगात प्रथम स्वतःला स्वतःसारखं होता आलं पाहिजे. प्रथम स्वतःला स्वतःसारखं होता आलं पाहिजे. थँक्यू.